उलादपूरच्या जवळ कशेडी घाटामध्ये चोळई येथे शिंदे गटाचे आमदार योगेश कदमांच्या गाडीला अपघात, किरकोळ जखमी, रुग्णालयामध्ये उपचार। शिंदे गटातील नेते रामदास कदमांचा उद्धव ठाकरेंवरती हल्ला बोल, फक्त बाळासाहेबांचे चिरंजीव म्हणून उद्धव ठाकरे गादीवरती बसले, उद्धव ठाकरेंचं कर्तृत्व काय, रामदास कदमांचा ठाकरेंना सवाल। अनिल परब यांच्यावरती पुन्हा एकदा रामदास कदम यांनी केली टीका, अनिल परब यांची ईडी चौकशी झालीच पाहिजे, अनिल परब हे जेलमध्ये गेलेच पाहिजे, रामदास कदम यांचं वक्तव्य। श्रीमंत शाहू महाराज यांचा आज वाढदिवस, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार कोल्हापूरला जाणार। मेधा किरीट सोमय्या प्रकरणामध्ये संजय राऊत शिवडी न्यायालयामध्ये हजर, त्यानंतर अजामीनपात्र वॉरंट रद्द, वकील सनी जैन यांनी संजय राऊत यांच्या वतीनं न्यायालयामध्ये मांडली बाजू। बेहिशेबी मालमत्ता प्रकरणामध्ये सनदी अधिकारी समीर वानखेडे यांना दिलासा देण्यास दिल्ली उच्च न्यायालयाचा नकार, सीबीआयच्या कारवाईपासून संरक्षण देण्याची वानखेडे यांची मागणी न्यायालयानं नाकारली। नवाब मलिकांच्या न्यायालयीन कोठडीमध्ये 14 दिवसांची वाढ, आर्थिक गैरव्यवहार प्रकरणामध्ये नवाब मलिक सध्या अटकेमध्ये। मुंबईच्या प्रभादेवीमधल्या रवींद्र नाट्य मंदिराच्या प्रांगणामध्ये माणदेशी महोत्सवाला सुरुवात, आदित्य ठाकरे यांनी दिली महोत्सवाला भेट, यावेळी आदित्य ठाकरेंनी महिलांशी संवाद साधत जात्यावरती दळणही दळलं। खासदार प्रियंका चतुर्वेदी यांच्या खासदार निधीमधून मुंबईतल्या जुहू चौपाटी येथे बिर्ला लेनचं सुशोभीकरण, आदित्य ठाकरे यांच्या हस्ते उद्घाटन, यावेळी आदित्य ठाकरे यांनी जुहूमधील ड्रमर्ससोबत ड्रम वाजवण्याचा आनंद लुटला। उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या मुंबई दौऱ्यावरून आमदार रोहित पवार यांची टीका, फॉक्सकॉन प्रकल्प गुजरातला गेला तशी मुंबई फिल्म सिटी उत्तर प्रदेशमध्ये जाऊ नये, याची दक्षता घेण्याचा सरकारला खूचक सल्ला। तुनिशा शर्मा आत्महत्या प्रकरणामध्ये शिजान खानच्या जामीन अर्जावरती आज वसई न्यायालयामध्ये सुनावणी, शिजानला ठाणे कारागृहातून वसई न्यायालयामध्ये आणणार। तुम्ही गुंड तर मी महागुंड, त्यामुळे माझ्याशी चांगल्या वृत्तीनं संबंध ठेवा, संजय राऊतांचा नारायण राणेंना इशारा। बीड भाजपचे सरचिटणीस सर्जेराव तांदळे यांना जीवे मारण्याचा कट शिजत असल्याचा दावा, अहमदनगर जिल्ह्यातील एका हॉटेलमध्ये 3 व्यक्तींची चर्चा ऐकल्याचा एका व्यक्तीचा दावा, तांदळे आणि भाजपकडून पोलिसांमध्ये तक्रार। परभणीमध्ये भाजपच्या 2 जिल्हाध्यक्षांमध्ये वाचाबाची, पत्रकार दिनाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमामध्ये झाला वाद, मंचावरती लावलेल्या फोटोंवरून झाला वाद। यवतमाळमधील वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामधील निवासी डॉक्टरांचा संप मागे, कुस्ती जिंकण्यासाठी इंजेक्शनचा वापर केल्याचं समोर, मेफेंटरमाइन या औषधाची अवैधपणे विक्री, माळशिरस तालुक्यातील 3 औषध विक्रेत्यांवरती गुन्हा दाखल। मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरती आतापर्यंत परदेशातून आलेल्या 9 प्रवाशांना कोरोनाची लागण, मुंबई विमानतळावरती 47 कोटींहून अधिक किमतीचे अंमली पदार्थ जप्त, 31 कोटी 39 लाख रुपयांचं हेरॉईन तर 15 कोटी 96 लाखांचं कोकेन जप्त। गेल्या 3 ते 4 दिवसांपासून राज्याच्या काही भागांमध्ये ढगाळ वातावरण, कापसासह तूर हरभरा गहू या पिकांवरती रोगराई पसरण्याची शक्यता। तळ कोकणामध्ये सुपारीवरती गळ रोगाचा प्रादुर्भाव, 70% अधिक सुपारीची गळ, निसर्गाच्या लहरीपणाचा शेतकऱ्यांना फटका। हरभऱ्याच्या पेरणीच्या क्षेत्रामध्ये वाढ, पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील सर्वाधिक 105% लागवड। कोकणामध्ये थंडी उशिरा सुरू, आंब्यासह काजू उत्पादक चिंतेमध्ये, यंदा हापूस उशिरा मिळणार। नंदुरबार जिल्ह्यातील गुरांचे बाजार सुरू, लंपी रोगामुळे घातलेली बंदी जिल्हा प्रशासनानं उठवली, उत्तर महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठ्या अक्कलकुवा आणि तळोदा बैल बाजारामध्ये चैतन्य, ग्रामीण भागातील ठप्प झालेली कोट्यवधींची उलाढाल पुन्हा एकदा सुरू। ओल्या कचऱ्याचं व्यवस्थापन न केल्यानं पुण्यामध्ये सोसायट्यांना दंड, 11 लाखांहून अधिकचा दंड केला वसूल, पुणे महानगरपालिकेची कारवाई। पुण्यातल्या G20 परिषदेच्या बैठका, जगातील 35 अधिक देशांचे अधिकारी येणार,
पालिकेकडून शहरामध्ये सुशोभीकरण। बतावणी करून 3,24,000 रुपयांचे दागिने चोरणाऱ्या चौघांना बेड्या। घाटामध्ये महिलेचा मर्डर करून 70,00,000 रुपये लुटलेत, त्याचा पोलीस तपास करतात, त्यामुळे तुमचे दागिने आमच्याकडे द्या असं सांगत दागिने घेऊन पसार झाले। रस्त्याचं मोजमाप करणाऱ्या वन कर्मचाऱ्यांना नक्षल्यांकडून बेदम मारहाण। वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांसह 6 वन कर्मचाऱ्यांना मारहाण करून दुचाकींचीही जाळपोळ केल्याची माहिती। अहेरी तालुक्यातील काफेवंचा या गावालगत जंगल परिसरातली घटना। जबार नाशिक रोडच्या कापळीचा पाडावरती गवताच्या घासड्यांनी भरलेल्या टेम्पोला भीषण आग। भीषण अपघात, चालकाचं नियंत्रण सुटलं, टेम्पो चालक किरकोळ जखमी। खोपोली नजीक खंडाळा घाटामध्ये खासगी बसचा अपघात। डोंबिवली मधल्या शाळेतील विद्यार्थ्यांना सहलीसाठी घेऊन आली होती बस, घाटातून खाली उतरत असताना ब्रेक फेल झाल्यानं बसची झाडाला धडक, सुदैवानं जीवितहानी नाही। वसई विरार महानगरपालिका आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या गाडीच्या काचा फोडल्या। अनधिकृत बांधकामाच्या विरोधामध्ये आंदोलन करणारा आंदोलक नाना कोळेकर विरार पोलिसांच्या ताब्यात। सरकारी मालमत्तेचं नुकसान केल्याचा गुन्हा दाखल, तपास। कसारा पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील वारली करंजपाडा रस्त्यालगतच्या एका अज्ञात मुलीची हत्या। धारदार शस्त्रानं मानेवरती वार करून हत्या केल्याची प्राथमिक माहिती। मुंबईमधील साकी नाक्यामधील व्यापाऱ्याकडून 1,50,000 खंडणी मागणाऱ्या तोतया पत्रकाराला अटक। कपड्यांना कलर आणि डाय करणाऱ्या व्यापाऱ्याला पालिकेमध्ये तक्रार करून कारवाईची धमकी। नवापूर शहरामधील लाईट बाजार परिसरामध्ये रहिवासी इमारतीच्या 3 मजल्यावरती आग, सुदैवानं जीवितहानी नाही। काँग्रेसच्या गडचिरोली जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचा चंद्रपूरमध्ये घंटानाद मोर्चा। वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या घरावरती मोर्चा नेण्याचा प्रयत्न। गडचिरोलीमध्ये ग्रामस्थांवरती हल्ला करणाऱ्या वाघिणीला पकडण्यात येणार अपयश हे मोर्चाचं मुख्य कारण। केरळ आणि कर्नाटकच्या पाठोपाठ तमिळनाडू अभयारण्यात देखील आफ्रिकन स्वाईन फीवरमुळे 27 रानडुकरांचा मृत्यू। अहमदनगरच्या कर्जतमध्ये अखिल भारतीय आंतरविद्यापीठ महिला कुस्ती स्पर्धेला आजपासून सुरुवात। देश आणि राज्यातील 160 विद्यापीठांमधील 1700 महिला कुस्तीपटू सहभागी। राज्यातील ग्रामीण भागामध्ये आणखी 122 क्रीडा संकुलं नव्यानं उभारणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा। ICICI व्हिडिओकॉन घोटाळ्यामध्ये अटकेत असलेल्या कोचर आणि धूत यांना घरचं जेवण नाही, सीबीआय कोर्टाचा निर्णय। हातामध्ये बेड्या घातलेला व्हिडिओ शेअर करत उर्फी जावेदनं चित्रा वाघ यांना पुन्हा डिवचलं, मला असंच पाहायचं आहे ना उर्फीचं चित्रा वाघ यांना उद्देशून ट्विट। उत्तर प्रदेशची अर्थव्यवस्था 1,00,000 कोटी डॉलरवरती नेण्याचा मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचा निर्धार। समलिंगी विवाहाबाबत केंद्राची भूमिका काय, सर्वोच्च न्यायालयाची नोटीस। लेखी युक्तिवादासाठी 15 फेब्रुवारीपर्यंतची वेळ, सरन्यायाधीशांच्या खंडपीठासमोर 13 मार्चला सुनावणी। संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी देशाचं शेवटचं टोक असलेल्या इंदिरा पॉइंट इथे भेट देऊन संरक्षण सज्जतेचा घेतला आढावा। तर भारतामध्ये थंडीची लाट, कानपूरमध्ये सर्वाधिक थंडी। कानपूरमध्ये सध्याचं तापमान 3.2 अंश सेल्सिअस। संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेमध्ये स्थायी सदस्यत्वासाठी भारताला पाठिंबा देण्याचा फ्रान्सकडून पुनरुच्चार। गुजरातमधील राजकोट येथे बांधण्यात येत असलेल्या एका छोट्या धरणाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दिवंगत आई हिराबेन मोदी यांचं नाव। गीर गंगा परिवार ट्रस्टनं उभारला बंधारा। भारताच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन या 1 फेब्रुवारी 2023 रोजी अर्थसंकल्प सादर करणार। महागाईनं हराण झालेल्या नोकरदार वर्गाला अर्थसंकल्पाकडून मोठी अपेक्षा। काही बँकांच्या खासगीकरणाची कोणतीही यादी तयार केली नसल्याचं नीती आयोगाचं स्पष्टीकरण। काही माध्यमांमध्ये प्रसिद्ध होत असलेल्या यादीबाबतचा संदेश बनावट असल्याचं नीती आयोगानं केलं स्पष्ट। भारतातून मोठ्या प्रमाणामध्ये शेतमालाची निर्यात, निर्यातीला सातत्यानं वाढ। दुग्धजन्य पदार्थांसह गहू, डाळी आणि तांदळाची मोठ्या प्रमाणावरती निर्यात, वाणिज्य मंत्रालयाची माहिती।
डाळिंब निर्यातीसाठी देशातून 4000 शेतकऱ्यांची नोंदणी। अपेडावरती आता महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांचा सर्वाधिक पुढाकार। निर्गुंतवणुकीनंतर आयडीबीआय बँकेमधील सरकारी हिस्सा सार्वजनिक म्हणून पुनर्वर्गीकृत करण्यास सेबीकडून परवानगी। ऑनलाईन कॅब सेवा कंपनी ओला आपल्या ताफ्यामध्ये 10,000 इलेक्ट्रिक कारचा समावेश करणार। नव्या वर्षामध्ये फोनवरती बोलणं महागणार, टेलिकॉम कंपन्या दरवाढ करण्याची शक्यता। पिता झाल्यावरती फायझर कंपनी कर्मचाऱ्यांना 12 आठवड्यांची सुट्टी देणार। कर्मचाऱ्यांना 4 टप्प्यांमध्ये ही सुट्टी घेता येणार। व्हॉट्सअप कंपनी युजर्ससाठी एक हटके फीचर आणण्याच्या तयारीमध्ये। कंपनीनं युजर्ससाठी प्रॉक्सी सपोर्ट फीचर केलं लाँच, याद्वारे विना इंटरनेट सह चॅटही करता येणार। बॉलिवूडची लोकप्रिय जोडी विकी कौशल आणि कतरिना कैफ सिद्धिविनायक मंदिरामध्ये दर्शनाला। बिग बॉस मराठीची खेळाडू अपूर्वा नेमळेकरला जिंकवण्यासाठी चाहते रस्त्यावर, बॅनर पोस्टर घेऊन चाहते मुंबईच्या नाक्या नाक्यावरती उभे, फोटो सोशल मीडियावरती व्हायरल। नेव्हर से कंट्री प्रॅक्टिसमधील अभिनेत्री जोन सिडनी यांचं 83व्या वर्षी निधन। कार्तिक आर्यनचा चित्रपट शहजादा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला, 12 जानेवारीला ट्रेलर होणार रिलीज। मायक्रोसॉफ्ट कंपनी 10 जानेवारीपासून विंडोज 7 आणि विंडोज 8.1 चं सिक्युरिटी अपडेट्स आणि टेक्निकल सपोर्ट बंद करणार। आयटी क्षेत्रातील सेल्स फोर्स सॉफ्टवेअर कंपनी 10% कर्मचाऱ्यांची कपात करणार। मारुती सुझुकीची आता भारतीय बाजारपेठेमध्ये नवीन ग्रँड विटारा SUV CNG सादर। ड्रायव्हरच्या मूडनुसार रंग बदलणारी, तुमच्यासोबत बोलू शकणारी BMW नवी कार। या कारच्या डॅशबोर्डवरती एकही स्क्रीन नसेल। ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट।